कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44। सुमारे 450 वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या ओटवणे गावचा प्रसिद्ध शाही दसरोत्सवात सोमवारपासून प्रारंभ झाला। भाविकांनी यावेळी सोनं म्हणून आपट्याची पानं लुटली। मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला। ओटवणे गावचा संस्थानकालीन दसरा उत्सव खंडेनवमी आणि विजयादशमी असा 2 दिवस साजरा केला जातो। 2 दिवस चालणाऱ्या दसरोत्सवाची सांगता मंगळवारी सायंकाळी होणार आहे। दसरोत्सवात या देवस्थानच्या देवतांना भरजरी वस्त्रांसह सोन्या चांदीच्या दागिन्यांचा साज चढवण्याची प्रथा आहे। या देवस्थानची तिन्ही तरंग सोन्याची आहेत। सावंतवाडी महसूल खात्याच्या उपकोषागारात असलेला हा ऐतिहासिक सोनेरी ठेवा खंडेनवमीला रवळनाथ मंदिरात आणण्यात आला। नमस्कार, मी राजू अपराध, रुकडी सरपंच। गेली 30 वर्ष आम्ही 30 ते 35 वर्ष झालं श्री देव रवळनाथाच्या आशीर्वादासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आशीर्वादाची कृपा आमच्यावर कायम आहे। गेली 30 वर्ष येत असताना मी इथं प्रत्येक नागरिकामध्ये असणारा देवावरचा विश्वास, प्रेम हे कधीही कमी झालेलं नाही। इथले व्यक्ती, इथले नागरिक आणि इथले पुजारी फार प्रामाणिक आहेत। आमच्या रुकडीमध्ये आम्ही 450 भाऊबंद आहे, त्याचा अध्यक्ष मीच आहे आणि आम्ही सर्वजण रुकडीमधले, रुकडी कोल्हापूरमधून आम्ही सर्वजण गेली 30 वर्ष आम्ही या देवाच्या पायाशी येतो आणि देवाचे आशीर्वाद आम्हाला सर्व कुटुंबाला मिळालेले आहेत। मला आता जस्ट 2 वर्षापूर्वी आम्ही मागणी केल्याप्रमाणे नातू पण झाला। म्हणजे ही श्रद्धा भक्ती मोठी आहे। आता इथं येण्याचं कारण आम्हाला आमचं हे कुळदैवत असल्यापासून परत आम्हाला सगळ्या कुटुंबाला अपराधांच्या या देवाचे आशीर्वाद मिळालेले आहेत। आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इतके वर्ष आम्ही इथे येतोय, सगळ्या सुविधा नसताना या मंदिराला सगळ्या इथल्या नागरिकांनी, इथल्या जे काय पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदेला आमदार फंड असतील, त्यातून पाण्याची व्यवस्था असेल, आम्हाला राहण्याची रूम असेल, या सगळ्या व्यवस्था या मंदिर ट्रस्टने केलेल्या आहेत। आणि खरोखर एक धार्मिकता कशी असावी किंवा भजन कीर्तन इथलं कसं असावं या लोकांच्याकडून शिकण्यासारखं आहे। भयंकर चांगलं लहान मुलं इथले भजन म्हणतात। देवाचं वैशिष्ट्य सांगायला तर भरपूर, म्हणजे आम्ही ज्यावेळी येत होतो त्यावेळी छोटंसं मंदिर होतं। काही लोक इथं नाग चावला किंवा साप चावला किंवा अन्य काही गोष्टी घडल्या तर देवाच्या इथं आपला अंगारा लावून त्याचे आशीर्वाद घेऊन असे बरेच झालेले पेशंट आम्ही स्वतः बघितलेले आहेत। म्हणजे मी स्वतः इथं गेली 30 वर्ष येत असल्यामुळे देवाचं महात्म्य म्हटलं तरी ह्या देवाचं महात्म्य पूर्ण आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या देवाचं महत्त्व आहे। आणि देवाच्याकडे जे काही तुम्ही नवस मागाल ते पूर्ण होतं, ही कायम ख्याती आहे। आणि इथले नागरिक कायम देवाची प्रामाणिकपणे सेवा करतात। कुठलंही इथं देणगी रूपात आमच्याकडं कुठलेही देणगी रूपात पैसे मागत नाही। आम्ही स्वतःहून आमच्यासाठी देवासाठी आम्ही सहकार्य आम्हाला देवाच्या आशीर्वादानं करायला मिळतंय। आम्ही सर्वजण आता इथं सांगितलं की 9 किलो इथं दागिने आहेत। खरोखर दागिने येण्याचं कारण इथल्या लोकांची श्रद्धेच्या भावनेपोटी इथे लोकांनी दागिने अर्पण केलेले आहेत आणि त्याची चांगली व्यवस्था या मंदिर ट्रस्टनं तहसीलदारांच्याकडून इथं आणून व्यवस्था केलेली आहे। खरं तर इतकं मोठं मंदिर आणि ह्या पंचक्रोशीतलं वातावरण बघितलं की एक मन भारावून जातं। देवाची कृपा आहे सर्वांच्या। श्रीदेव रवळनाथ सातेरी देवी मंदिर आता मोठी केली आहेत। सगळ्यांनी आपल्या इथे येणाऱ्या सर्व लोकांनी या मंदिरासाठी मदत करावी ही एक माझी मनापासूनची इच्छा आहे। कारण या भागामध्ये आणि जागृत देवस्थान आहे। केदारनाथ आमचे ज्योतिबाचे भाऊ हे देव रवळनाथ आहेत। आम्ही गेली 30 वर्षे बघतोय की 30-35 वर्षामध्ये कुठलाही इथं अप्रामाणिकपणे लोक वागलेले नाहीत आणि आम्हाला इतकी श्रद्धा खूप आवडते। श्रद्धेसाठी आम्ही इथे येतो, एवढं लांबून येतो, हे कर्तव्य आमचं आणि देवाचे आम्हाला कायमपणे आशीर्वाद आहेत, कृपा आहे। दुपारी रवळनाथासह या देवस्थानच्या देवतांना भरजरी वस्त्रांसह सुवर्ण अलंकारांनी सजवल्यानंतर तिन्ही तरंगांना सप्त पितांबरीच्या वस्त्रांनी सजवण्यात आलं। सायंकाळी सुवर्ण तरंगांसह सवाद्य पालखी प्रदक्षिणा घातल्यानंतर शिवलग्न सोहळा पार पडला।
त्यानंतर भाविकांनी सोनं म्हणून आपट्याची पानं लुटल्यानंतर तिन्ही तरंग देवतांच्या साक्षीनं महिलांनी क्लेशपीडा परिहार्थ अग्निस्नान झालं। गेले 500 वर्षापूर्वीपासून हा ऐतिहासिक दसरा उत्सव आमच्या उतरवण्यात आम्ही सर्व ग्रामस्थ मानकरी नोकर चाकर सगळे मिळून एका मताने करत आहोत। आतापर्यंत ही परंपरा तशी चालू आहे। राजघराण्याच्या या दसरा उत्सवाला पूर्वीपासून असेच नावलौकिक मिळालेलं आहे। आमच्याकडे हे जे सगळं सोनं चांदी आणि जे काय आहे ते पूर्वीपासून राजघराण्याच्या वैभवापासून त्या देवाच्या अंगावर असं सजवलं जातं आणि आजपर्यंत ते आम्ही पाळत आलेलो आहे। त्याचप्रमाणे हे 2 दिवस आमचे जे उत्सवाचे असतात या उत्सवासाठी लांब लांबून लोक येतात। कोल्हापूर, गोवा, बेळगाव, कणकवली, कुडा या आजूबाजूच्या परिसरातून सुद्धा येतात। त्याचप्रमाणे मोठमोठे हस्तीसुद्धा देवाच्या दर्शनासाठी येतात आणि अशा प्रकारे आम्ही हा उत्सव सर्व मिळून साजरे करतो। आमच्या ह्या उत्सवाला आमचे जे काय 12-5 संप्रदायाचे जे काय आमदार संचारस्वरूपी कुडी आहे ज्याला आम्ही देव मानतो ते माणसाच्या कुडीवर संचार करतात आणि त्यानंतर ती आमची जी काय तरंग आहे ती तरंग घेऊन आम्ही या ठिकाणी शिवलग्न लावतो। शिवलग्न लागल्यानंतर इंगळे स्नानाचा जो कार्यक्रम आहे तो होतो। तो झाल्यानंतर इकडे गावकोल्यासाठी नारळ ठेवून आजच्या दिवसाची समाप्ती केली जाते। संस्थानच्या राणीसाहेब शुभदा देवी भोसले यांनी यावेळी उपस्थित राहत देव रवळनाथाचं दर्शन घेतलं। दसऱ्याच्या शुभेच्छा सगळ्या भाविकांना। आमचा नमस्कार राजघराण्यातून आणि आम्ही नेहमीच इथं यावेळी येत जातो। कोण ना कोणतरी आमच्या घरानंतर कोणतरी येऊन जातो। सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा आणि नमस्कार। मंगळवारी सायंकाळी सुवर्ण तरंगांची खेम सावंत समाधी भेट आणि गाव रखवाल कौलानं या 2 दिवसांच्या दसरोत्सवाची सांगता होणार आहे। या दसरोत्सवात वर्षातून एकदाच दर्शन होणाऱ्या सुवर्ण तरंगांच्या दर्शनासाठी जिल्ह्यासह गोवा, बेळगाव, कोल्हापुरातून भाविकांची अलोट गर्दी होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।